मग रानभाज्या खाऊन मोठी झालेली आहेस वाटते तू. हो. नमस्कार मंडळी, मी आणि प्राची तुम्हा सर्वांचे कोल्हापुरी किचन्समध्ये अगदी मनापासून हार्दिक स्वागत करीत आहे. तर मंडळी, पावसाला सुरुवात झालेली आहे आणि आमच्या घरातली माणसंसुद्धा ह्या पावसाळ्याच्या ना मित्रांनो आतुरतेने वाट पाहत असतात. कारण ना मित्रांनो, बाजारात उपलब्ध होणाऱ्या रानभाज्या. आता गावाकडे राहणाऱ्या लोकांना तर माहिती असतील ह्या रानभाज्या कोणत्या असतात, त्या कशा बनवतात. तर अशीच एक अनोखी आपण रेसिपी आज घेऊन आलेलो आहोत आपल्या कोल्हापुरी किचन्समध्ये. तर त्याचं टायटलवरून तुम्हाला समजलं असेल या भाजीचं नाव काय आहे ते. तर आता लगेचच ना आपण ह्या भाजीची थोडीफार माहिती जाणून घेऊयात, त्याचे औषधी गुणधर्म जाणून घेऊयात आणि त्याचा आपल्या शरीराला काय फायदा होतो ते सुद्धा जाणून घेऊयात. आणि त्यानंतर प्राची आपल्याला लगेचच रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर चला तर मग मंडळी, आपण आता याची माहिती जाणून घेऊयात. तर मंडळी, आता या भाजीची आपण थोडीशी माहिती जाणून घेऊयात. या भाजीचं नाव आहे कोवळीची भाजी. या भाजीला कवळा भाजी असं देखील म्हणतात. तसेच या भाजीला ओडाबेनी असं देखील नाव आहे आणि इंग्लिशमध्ये या भाजीला स्मिथिया सेन्सिटिव्हा असं म्हटलं जातं. अगदी चिंचेच्या झाडाच्या पानांसारखी या भाजीची पानं असतात आणि ही जी भाजी आहे मित्रांनो, ती लाजाळूची जी आपली झाडं असतात ना, अगदी त्या प्रवर्गातील भाजी आहे. परंतु ही जी भाजी आहे ती लाजाळूची नाही आहे. पठारावरती ही भाजी आपल्याला उगवलेली दिसते. आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, ही भाजी कोवळी कशी आहे हे आपल्याला जर ओळखायचं असेल ना, ते बघा, ह्याची जी पानं आहे ती तुम्हाला अगदी अशी नाजूक दिसतील आणि या पानांच्या वरती, या भाजीच्या वरती आहे ना, एक पिवळ्या रंगाचं फूल असतं. तर ज्याला फूल असतात ना, ती भाजी आपल्याला कधीच घ्यायची नाही, कारण ती जून झालेली भाजी असते. महाराष्ट्रासहित तमिळनाडू तसेच आंध्र प्रदेशामध्ये देखील ही भाजी सापडते आणि वेगवेगळ्या ठिकाणी मित्रांनो या भाजीला वेगवेगळी अशी नावं आहेत. औषधी असे गुणधर्म आहेत, ती म्हणजे युरिन साफ करण्यासाठी ही भाजी खाल्ली जाते. म्हणजे कोणाला जर मूतखडे असतील, किडनी स्टोन असेल, त्यावरती ही भाजी अगदी उपयुक्त पडते. डोकेदुखी जर कोणाला असेल तर त्यावरती डोक्यावरती आपण या पानांचा लेप लावू शकतो. जर कोणाला ताप आला असेल तर या पानांचा आपण ज्यूस पिऊ शकतो. आणि ही जी भाजी आहे मित्रांनो, या भाजीपासून आपण आमटी, ह्याची पातळ भाजी बनवू शकतो. तसेच वड्या देखील बनवू शकतो. पावसाळ्याच्या सुरुवातीपासून ते अगदी सप्टेंबर महिना संपत नाही तोपर्यंत ही भाजी आहे ती आपल्याला मार्केटमध्ये उपलब्ध असते. आणि भाजी विक्री करणाऱ्या ज्या बायका असतात त्यांचा देखील एक वेगळाच गट असतो. तर आता मित्रांनो, ही जी भाजी आहे ती कशी साफ करायची हे देखील तुम्ही आता प्राचीच्या हातनं पाहिलंच आहे. तर आता आपण याचं साहित्य वगैरे जे काय आहे ना, ते तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मी लिहून दिलेलं आहे. ते सगळं तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तर आता आपण लगेच ना ही भाजी बनवतात कशी ते पाहून घेऊयात. तर मित्रांनो, आता आपण ही जी कोवळीची भाजी आहे ते बघा आपण साफ करून घेतलेली आहे. हिची फक्त ना आपल्याला अशा प्रकारे ना पानंच फक्त काढून घ्यायची असतात. आणि बघा इथे साईडला आहेत ना, ह्याचे आपण मधले जे देठ आहेत ते काढून टाकलेले आहेत. कारण देठ असत ना, ते थोडे कडक असतात, चोत्यासारखे लागतात. त्यामुळे आपण फक्त इथे पाने घेतले. तर आता ही जी भाजी आहे मित्रांनो, ते आपण धुवून घेऊयात. आता ही भाजी मी हलकीशी कापून घेणार आहे. तिला जास्त बारीक बारीक नाही कापणार आहे, थोडी जाडसरच अशी ठेवणार आहे. मित्रांनो, ही भाजी बनवताना प्राचीच्या चेहऱ्यावरचा तुम्ही आनंद पाहू शकता. कारण मित्रांनो, प्राची आहे ना गावाला राहिलेली असल्यामुळे ना ही भाजी आहे ना तिची अगदी फेवरेट भाजी आहे. म्हणजे तिचे आई बाबा ही भाजी आहे ना ती नेहमी तिला आणून द्यायचे, खायला बनवायचे. तर आता जवळजवळ 1-2 वर्षानंतर ती ही भाजी खाते आणि तिला पण छान आनंद झाला आहे भाजी आता बनवताना. तर म्हटलं की ही भाजीची रेसिपी आहे ती पण तिच्याचकडनं आपण बनवून घेऊयात. आता ही भाजी आपल्याला या तव्यावरती परतवून घ्यायची आहे, कारण ही भाजी चिकट असल्यामुळे ती आपल्याला चांगल्या प्रकारे अशी परतून घ्यायची असते. आता ही बिना तेलामध्ये परतते का तू? हो, बिना तेलाची. आता ही भाजी आपली परतून झालेली आहे. आता हिला आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि नंतर आपण फोडणी देऊयात. तर आता आपण फोडणीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम आपण तेल टाकून घेऊया. ही रानभाजी असल्यामुळे याला तेलाचं प्रमाण जास्त लागतं. तर आता तेल तापल्यावरती आपल्याला लसूण टाकून घ्यायचं. एक मिरची टाकून घेतलेली आहे.
2 मोठे कांदे टाकूयात आता. या भाजीला कांद्याचं प्रमाण जास्त लागतं म्हणून आम्ही 2 मोठे कांदे घेतलेले. ही जी भाजी आहे ती आपले श्रावणी सोमवार मधील जे उपवास असतात ना तेव्हा महादेवाला नैवेद्य म्हणून दाखवली जाते. मग गावाला तुझे श्रावणी सोमवारचे उपवास असायचे? नाही, माझे नसायचे, घरातल्यांचे असायचे. अच्छा, आई बाबा अशी भाजी घेऊन यायचे श्रावणी सोमवारच्या उपवासाच्या दिवशी? हा, आणायचे. मजा आहे मग तुझी. तर कांदा आपला लालसर भाजून झालेला आहे. तर आता आपण 1 चमचा मिरची पावडर टाकून घेऊया. जराशी हळद टाकून घेऊया. चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. आता ही फोडणी मस्त प्रकारे परतून झालेली आहे. आता आपण ही भाजी याच्यात टाकून घेऊयात. तर मित्रांनो, आपण ना याच्या 4 जोड्या आणल्या होत्या. केवढीशी झाल्या बघा. या भाजीमध्ये तुम्ही कोणत्याही प्रकारची पालेभाजी, फळभाजी किंवा शेंगभाजी मिक्स करून ही भाजी तुम्ही बनवू शकता, म्हणजे याची क्वांटिटी देखील वाढते. तर मित्रांनो, या भाजीची चव अळणी जरी असली ना तरी याचे औषधी गुणधर्म हे भरपूर आहेत. हीच भाजी काय, कोणतीही रानभाजी जरी असेल ना तिचे औषधी गुणधर्म देखील बरेच असतात. तर जसं आपण सुरुवातीला सांगितलं त्याचे औषधी गुणधर्म, तर त्यासाठी तुम्ही ही भाजी आहे ती नक्कीच खा. पावसाळ्यातनं एकदाच येणारी रानभाजी असते मित्रांनो. ही भाजी थोडीशी गिळगिळीत असते ना, त्यामुळे आपण याच्यामध्ये थोडंसं चिंचेचा कोळ टाकून घ्यायचा, म्हणजे या भाजीची चव आंबट तिखट अशी मस्त देखील लागेल आणि या भाजीचा गिळगिळीतपणा देखील निघून जातो. आता या भाजीवरती आपण थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं आणि 2 मिनिटं आपल्याला ही भाजी मुरत ठेवायची. आता या भाजीवरती आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवून घेऊया. आता आपण झाकण काढून पाहूयात ही भाजी शिजली आहे का नाही. ही भाजी आहे ना, तुम्ही थोडीशी खाऊन बघा. जर कचकचीत वाटली तर अजून थोडंसं पाणी टाका आणि मुरत ठेवा. ओके. तर आता आपली तर भाजी झालेली आहे. आता आपण याच्यावरती एक खोबरं टाकून घेऊयात आणि थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. खोबऱ्यामुळे मस्तपैकी भाजीला चव लागते. आता आपण कोथिंबीर टाकून घेऊयात आणि ही भाजी सर्व करूया. आता आपण गॅस बंद करून घेऊया. आता आपण ही भाजी या बाउलमध्ये काढून घेऊया. भाजीचा तर अगदी सुगंधी वास येतोय. तुम्हाला कदाचित वास नाही घेता येणार. हा हा. आणि प्राचीनाने अगदी गावरान पद्धतीने भाजी बनवली आहे. तिच्या गावी जशी भाजी बनवली जाते ना अगदी तशीच. आजची कोवळीची भाजी कशी झाली ती आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन देखील दाबा. धन्यवाद.